सध्या देशात जोरदार चर्चा सुरू आहे ती दिल्ली येथे सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची मराठी भाषेच्या या गौरवशाली उत्सवात देशविदेशातून अनेक मान्यवरांनी हजेरी लावली आहे या वर्षीचे साहित्य संमेलन नक्कीच लक्षणीय ठरणार आहे कारण काही दिवसांपूर्वीच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला अमृतालाही पाहिजेत जिंकेल अशी आपली मराठी भाषा कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रधानमंत्री मोदींनी हे संमेलन कसे विशेष आहे याचा रंजक इतिहास सांगितला मराठी संमेलन एक ऐसे समय हो रहा है जब छत्रपति शिवाजी महाराज के राज्याभिषेक के 350 वर्ष पूरे हुए हैं जब पुण्य श्लोक अहल्याबाई होलकर जी की जन्म जयंती के 300 वर्ष हुए हैं और कुछ ही समय पहले बाबा साहब अम्बेडकर के प्रयासों से बने हमारे संविधान ने भी अपने 75 वर्ष पूरे किए हैं आज हम इस बात पर भी गर्व करेंगे कि महाराष्ट्र की धरती पर मराठी भाषी एक महापुरुष ने सौ वर्ष पहले राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का बीज बोया था आज ये एक वटवृक्ष के रूप में अपना शताब्दी वर्ष मना रहा है वेद से विवेकानंद तक भारत की महान परंपरा और संस्कृति को नई पीढ़ी तक पहुंचाने का एक संस्कार यज्ञ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पिछले सौ वर्ष से चला रहा है मेरा सौभाग्य है कि मेरे जैसे लाखों लोगों को आरएसएस ने देश के लिए जीने की प्रेरणा दी है और संघ के ही कारण मुझे मराठी भाषा और मराठी परंपरा से जुड़ने का भी सौभाग्य प्राप्त हुआ इसी कालखंड में कुछ महीने पहले मराठी भाषा को अभिजात देशाच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे शताब्दी वर्ष आहे देशातील तरुणाईला देशभक्तीची प्रेरणा देणारा संघ याच महाराष्ट्र भूमीतला म्हणून या वर्षीचे संमेलन देशासाठी उद्बोधक ठरणार आहे अनेक लेखक साहित्यिक रसिक वाचक या संमेलनाची शोभा वाढवत आहेत माय मराठीचा हा सोहळा प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचा असणार आहे